यशोधरा हॉस्पिटल अद्ययावत सुविधांसह मोठ्या प्रशस्त जागेत अतिभव्य स्वरूपात सुरू झाले आहे. तेव्हा खात्रीशीर उपचार अत्यल्प दरात मिळवण्यासाठी नक्की भेट द्या. न्यू यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, मार्केट यार्ड जवळ, हैदराबाद रोड, सोलापूर. आपके एडवर्टाइजमेंट को यहाँ प्ले करने के लिए कॉल या व्हाट्सएप करें निंजा मीडिया 9176051515. याद रखिए 9176051515. निंजा मीडिया भारत की सबसे बड़ी रेलवे ऑडियो एडवर्टाइजिंग कंपनी. प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. गाडी क्रमांक 1216 पुणे सोलापूर इंटरसिटी सुपरफास्ट एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. यात्रीगण कृपया ध्यान दे. गाड़ी संख्या 12169 पुणे सोलापुर इंटरसिटी सुपरफास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 1216 पुणे सोलापुर इंटरसिटी सुपरफास्ट एक्सप्रेस इज कमिंग ऑन प्लॅटफॉर्म नंबर 1. गेल्या कित्येक वर्षांपासून सर्व